दोन डोंगर किंवा नदी पार करण्यासाठी वापरण्यात आलेली किंवा मोजक्या पर्यटन स्थळी असणारी झिप लाईन सफर सायबन कृषी पर्यटन केंद्रामध्ये वर्षभरापूर्वी सुरू करण्यात आली होती. वर्षभरात येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी ही झिप लाईन खास आकर्षण ठरली असून सायबनमधील तलाव पार करणारी ही झिप लाईन सफर जिल्ह्यात प्रथमच सुरू करण्यात आली. या झिप लाईनचा आनंद हजारो पर्यटक घेत आहे. सायबनमधील टेकडीवरून तलाव पार करण्यासाठी झिप लाईन बनवण्यात आलेली आहे. या लाईनवरून पर्यटक तलाव पार करून दुसऱ्या टोकाला असलेल्या किनाऱ्यावर जातात. वेगाने हा प्रवास होतो त्यासाठी नैसर्गिक उतार वापरण्यात आला असून सुमारे 500 किलो वजन पेलण्याची यामध्ये क्षमता आहे. ज्यावेळी पर्यटक डोंगरावरून झिप लाईनने निघतात त्यावेळी आपण हवेत तरंगत आहोत असे वाटते. सर्व परिसर सुंदर दिसतो. खाली दिसणाऱ्या बोटी तलावाचा कारंजाच्या तुषार अंगावर घेत पर्यटक थेट हुरडा पार्टीच्या ठिकाणी पोहोचतो. नगरकर तर खास या ठिकाणी आहे आणि झिप लाईनचा आनंद घेत आहे. सध्या सुट्ट्यांच्या दिवसात या झिप लाईन वरून असंख्य लोक आनंद घेत आहे. यामध्ये लहान्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण आहेत. संपूर्ण सुरक्षेसह ही सुमारे 25 मीटर झिप लाईन आहे. यामध्ये बसल्याशिवाय आनंद काय असतो हे समजणार नाही. तसेच 8 लोकांना यामुळे रोजगार देखील मिळाला आहे. अहमदनगरचे प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर प्रकाश आणि सुधा कांक्रिया या दाम्पत्याने 25 वर्षांपूर्वी नगर शिर्डी रस्त्यावर औद्योगिक वसाहतीच्या मागे 150 एकराच्या रानावर हिरव्यागार वनराईचे स्वप्न पाहिले आणि ते साकारण्यास सुरुवात केली. याकरिता त्यांनी आंबा, चिंच, कडुनिंब, निलगिरी, बाभूळ, साग, बांबू, बोर, आवळा, सीताफळ, करवंद अशा झाडांची लागवड केली. औद्योगिक प्रकल्पाचे वाया जाणारे सांडपाणी मोठ्या कुशलतेने ठिबक सिंचनाचा वापर करून झाडांना दिले आणि पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब अडविला. यातून लोकांनी प्रेरणा घ्यावी यासाठी त्यांनी मागील 10 वर्षांपासून कृषी पर्यटन सुरू केले आहे. सायबन कृषी पर्यटन केंद्रामध्ये अंतराळ, सपर, सी वर्ल्ड, आयुर्वेदीय उद्यान, रोपवाटिका, पाणी आडवा, पाणी जिरवा, मॉडेल आणि प्रदर्शनी, नक्षत्र उद्यान, भारतातील अभयारण्याची माहिती, अपारंपारिक ऊर्जा, वाईल्ड लाईफ फोटोचे प्रदर्शन, जगातील नवी जुनी 7 आश्चर्य आदी दालने विकसित केली असून पर्यटकांसाठी तलाव, बोटिंग, उंटगाडी, घसरगुंड्या, जोके, पपेट शो अशा बऱ्याच गोष्टी विरंगुळा म्हणून उपलब्ध आहेत. हिवाळ्यातील हुरडा पार्टीची धमालाही काही वेगळीच असते. सहकुटुंब एक अख्खा दिवस निसर्गाच्या सानिध्यात कधी जातो हे समजत नाही. कसं वाटलं बाळा तुला हे? मित्रांनो, 1 जानेवारी नवीन वर्षामध्ये या 2019 साठी आपण सायबनमध्ये एक साहसी खेळ झिप लाईन हवावे उडते जाईये असा एक नवीन खेळ आपण लोकांसाठी उपलब्ध करून दिला. ह्यामध्ये विशेष करून तुम्ही एका म्हणजे टेकडीवरनं त्या रोपवेवरनं तुम्ही त्या उताराच्या दिशेने संपूर्ण सुरक्षेसह साधारणपणे 200 ते 250 मीटर तुम्ही हवेत तरंगत जाता आणि खाली तलाव, बोटिंग, फवारे, सगळ्या बाजूला छान निसर्ग आणि एक वेगळा आनंद या झिपलाईन राईडमध्ये तुम्हाला अनुभवात मिळतो. आणि 1 वर्ष आज त्याला पूर्ण होत आहे आणि ह्या नवीन वर्षामध्ये 2019 साली हा आपण नवीन जो साहसी खेळ युवकांनाच नाही तर वयोवृद्धांनासुद्धा भुरळ घालणारा हा जो खेळ आहे आणि त्याचा आनंद घेतल्याशिवाय कळणार नाही. हवेत तरंगण्याचा जो आनंद आहे तो कसा मिळतो हे अनुभवण्याचा एक अतिशय छान ठिकाण आहे साईबन. तर नक्की आपण या आणि या झिपलाईन राईडचा या सुट्टीमध्ये आणि साईबनच्या आपल्या या आनंदामध्ये त्याचाही सहभाग असावा. या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मी आपण सगळ्यांचं साईबनमध्ये विशेषतः या झिपलाईन राईडसाठी स्वागत करतो. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट, News Today 24, अहमदनगर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.